अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. उद्धव ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये विविध दंगल घडत असताना, दंगली घडत असताना जे प्रतिक्रिया देतात की हे आमचं महायुती आलेलं सरकार हे गेल्या 9 महिन्यापासून राज्य अशांत ठेवतायत, राज्यामध्ये दंगली भडकवतायत, हा जो आरोप सातत्याने उद्धव ठाकरे आणि त्याची माणसं, त्याची हे संजय राऊत, आदित्य ठाकरे हे जे आमच्यावर करतायत, त्याबद्दल जरा एक इतिहास मी उद्धव ठाकरेंना आठवण करून देणार आहे, तारखेसकट आणि माणसासकट. उद्धव ठाकरेजी 13 ऑगस्ट 2004, परत बोलतो 13 ऑगस्ट 2004 मातोश्रीमध्ये एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये स्थानीय लोक अधिकार समितीचे माजी सरचिटणीस आणि आता शिवसेनेचे खासदार जे आता शिंदे साहेबांच्या बरोबर आहेत, शिंदे साहेबांना समर्थन दिलंय, आणि तुम्ही स्वतः मातोश्रीमध्ये उपस्थित होतात. त्या बैठकीमध्ये 3 जणांमध्ये बैठक झाली आणि उद्धव ठाकरेंनी तिथे सांगितलं की 93-92च्या दंगली जशा घडल्या आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आली, तशी दंगल आपल्याला घडवायची आहे. त्याची प्लॅनिंग तिथे होत होती. तिथे संबंधित ह्या पदाधिकाऱ्यांना, दोघांना, प्रामुख्याने हे जे माजी सरचिटणीस आहेत, त्यांना सांगितलं गेलं की चर्नी रोड आणि ह्या काही भागातले आवाड, अब्बू आझमी यांनी व्यवस्थित हा विषय ऐकावा. उद्धव ठाकरेचा खरा चेहरा कसा आहे हे तुम्ही समजून घ्या. त्यांनी तिथे आदेश दिले की चर्नी रोड आणि त्या भागातले, दक्षिण मुंबईतल्या काही भागातले जे काही मुसलमान फेरीवाले आहेत, त्यांना जाऊन त्यांच्यावर वस्त्रांनी हल्ले करायचे आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये दंगली घडतील. मग त्या हल्ल्यानंतर दंगल करण्याची जबाबदारी, दंगल भडकवण्याची जबाबदारी ही स्वतः माझी असेल. हे स्वतः कोण म्हणतायत? उद्धव ठाकरे म्हणतायत. कोणावर आदेश देत आहेत हल्ला करण्याची? मुसलमानांवर हल्ला करण्याचे आदेश देत आहेत उद्धव ठाकरे. त्यांच्यावर वस्त्रे मारा, तलवारीने त्यांच्यावर वार करा, जेणेकरून दंगली, हिंदू मुसलमान दंगली भडकतील आणि त्या दंगलीचा फायदा हा शिवसेनेला होईल आणि ह्याला मुख्यमंत्री बनता येईल. हा आदेश त्यांनी दिला होता का? हा प्रश्न मला उद्धव ठाकरे ना आता ह्या निमित्ताने विचारायचा आहे. मी या संबंधित खासदाराला माझ्या बरोबर बसू शकतो, संबंधित त्या माजी सरचिटणीसला तिथे समोर उभं करू शकतो आणि अशी मीटिंग
मातोश्रीमध्ये 13 ऑगस्ट 2004 ला झाली होती का? हा प्रश्न मला ह्या निमित्ताने उद्धव ठाकरेंना विचारायचा आहे. तुम्ही सांगा मला ही माहिती खरी आहे की नाही. म्हणजे 9 महिने महाराष्ट्रामध्ये ज्या दंगली घडतायत, महाराष्ट्राचे अशांत ठेवण्याचा जो प्रयत्न होतोय, ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्याच्या टोळीचा काय हात आहे का, हे या गृह विभागाने तपासले पाहिजे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भडकलेली दंगल, मालवणीमध्ये भडकलेली रामनवमीच्या निमित्ताने दंगल, या सगळ्या दंगलीमध्ये उद्धव ठाकरेंचा हात आहे का, हा गृह विभागाने मी विनंती करणार आहे हे तपासली पाहिजे. कारण की ह्या माणसाला मुख्यमंत्री बनण्यासाठी राज्याच्या जनतेला वेठीस ठेवण्याची सवय आहे. ह्याला 2000 जेव्हापासून 99 पासून ते आतापर्यंत सातत्याने वारंवार मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न हा माणूस बघतोय. 2019च्या 99 नंतर जेव्हा निवडणुका लागल्या विधानसभेच्या, तेव्हा पण आमचे मोठे साहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरे साहेब आजारी आहेत, प्रचार करू शकणार नाहीत. कारण याला माहिती होतं 99 नंतर परत एकदा शिवसेना भाजपची सत्ता येऊ शकते. केंद्र आणि राज्यामध्ये वातावरण चांगलं होतं, इंडिया शायनिंग सारखं कॅम्पेन सुरू होतं. म्हणून ह्यांनी अपप्रचार शिवसेनेमध्ये सुरू केला उद्धव ठाकरेंनी, की बघा बाळासाहेब आता आजारी आहे, ते प्रचाराला बाहेर निघणार नाहीत, मी ह्याचं नेतृत्व करणार. म्हणून त्यांचे सगळे दौरे, स्वतःच्या वडिलांना आजारी बोलून सगळे त्यांचे दौरे कॅन्सल करायला लावले. आणि मग त्यांनी त्या पद्धतीची आखणी केली. पण तेव्हा ते राणेसाहेब असतील आणि अन्य सगळ्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी त्यांना कळल्या आणि त्यांनी हाणून पाडलं या सगळ्या गोष्टी, आणि बाळासाहेबांच्याच नेतृत्वाखाली सगळ्या गोष्टी पुढे राहिल्या. माझा मुद्दा परत मी एवढंच सांगतो की उद्धव ठाकरे हा किती कपटी आहे, हा कुठल्या विचाराचा माणूस आहे. मी तारखेसकट पुरावासकट सांगतोय की महाराष्ट्रामध्ये दंगल भडकवण्याचा अगर कोण जबाबदार असेल तर त्याला जबाबदार उद्धव ठाकरेलाच धरला पाहिजे. या जी घटना तुम्हाला मी सांगितली त्यानुसार सरळ स्पष्ट होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.